कॉम्पिटिटिव्ह एक्झाम हब या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा मराठा समाजाच्या जागा वाढल्या यासंबंधी 2-3 न्यूजपेपरमधील आलेल्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 360 जागांसाठी होणार भरती, मराठा समाजासाठी 56 जागा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे राज्यात पूर्व परीक्षेच्या पदांची जाहिरातीत बदल करण्यात आला असून राज्यसेवेच्या जागांमध्ये मोठी वाढ केली आहे. यापूर्वी आयोगाद्वारे 342 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सुधारित जाहिरातीनुसार 350 पदांसाठी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाअंतर्गत सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग प्रवर्गांच्या जागांमध्ये मोठी वाढ करण्यात आली असून या प्रवर्गासाठी 56 जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. आयोगाच्या सुधारित जाहिरातीनुसार उपजिल्हाधिकारी पदासाठी 40 जागा, पोलीस उपअधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्तासाठी 31 जागा, सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा पदासाठी 16 जागा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पदांच्या 21 जागा, तहसीलदार पदाच्या 77 जागा, उपशिक्षण अधिकारी अथवा महाराष्ट्र शिक्षण सेवा पदाच्या 25 जागा, कक्ष अधिकारी 16 जागा, सहाय्यक गट विकास 11 जागा, नायब तहसीलदार 113 जागा आदी पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. 350 पदांची भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. पूर्व परीक्षा 17 फेब्रुवारीला 2019 रोजी होणार आहे, तर मुख्य परीक्षा 13, 14 आणि 15 जुलै 2019 रोजी घेण्यात येणार आहे. राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या मराठा आरक्षणानुसार या भरतीचा मराठा समाजासाठी सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गाचा वेगळा प्रवर्ग तयार करण्यात आलेला आहे. ऑनलाईन अर्ज करण्यास मुदत वाढ, सर्वांना ही महत्वाच्या दोन सूचना आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची आयोगाने मुदतवाढ दिली असून उमेदवारांना आता 4 जानेवारी 2019 पर्यंत अर्ज करण्यात येणार आहे. आरक्षणासंदर्भातील शासन निर्णयानुसार आयोगाने जाहिरातीत बदल करत सुधारित जाहिरात प्रसिद्ध केली आहे. यापूर्वी 31 डिसेंबर 2018 रोजी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची मुदत होती. याआधी होत्या 26 जागा. यापूर्वी आयोगाद्वारे जाहीर करण्यात आलेल्या जाहिरातीत मराठा समाजासाठी 26 जागा आरक्षित ठेवण्यात आल्या होत्या. दरम्यान राज्य शासनाच्या 19 डिसेंबरच्या शासन निर्णयानुसार आयोगाने आरक्षणात बदल करून मराठा समाजासाठी आरक्षित सवर्गांमधील जागांमधील वाढ करून 56 पदे आरक्षित केलेली आहेत. तर लोकमत या न्यूजपेपरमधील आलेली ही सेम बातमी आहे, फक्त चुकीची माहिती भरली जाणार नाही याची घ्यावी खबरदारी. विद्यार्थ्यांनी प्रोफाईलमध्ये बदल करताना कोणत्याही परिस्थितीमध्ये खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरली जाणार नाही याची खबरदारी घ्यावी असेही आवाहन आयोगाने केलेले आहे. याबरोबर एकच उमेदवारापेक्षा एकापेक्षा जास्त प्रोफाईल तयार होणार नाही याची दक्षता घ्यावी असेही आवाहन राज्य लोकसेवा आयोगाकडून करण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणाचे प्रमाणपत्र मिळवून नोंद करणे आवश्यक. नव्याने लागू करण्यात आलेल्या सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास मराठा आरक्षण प्रवर्गाची नोंद प्रोफाईलमध्ये करण्यास 25 डिसेंबर पासून मुभा देण्यात आलेली आहे. तरी पात्र उमेदवारांनी त्याबाबतचे जात प्रमाणपत्र मिळून त्याच्या प्रोफाईलमध्ये नोंद करणे आवश्यक आहे. त्यासाठी कोणतीही मुदत निर्धारित करून देण्यात आली नसून त्याबाबत आयोगाकडून स्वतंत्रपणे सूचना देण्यात येतील असेही स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यानंतर सेम बातमी आहे, राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या पदसंख्येत वाढ, ही पण दुसऱ्या न्यूज पेपरमधील आली आहे. तर आपण सेमच बातमी आहे. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.